या पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचंय। तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचेत आणि शेंगदाण्याला हलकसं असं भाजून घ्यायचंय। याच्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे हरभऱ्याची डाळ घालायची आणि डाळीला सुद्धा हलकसं भाजून घ्यायचंय आणि 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, हिरव्या मिरच्या सुद्धा याच्यामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्यात। तर आता याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात। अर्धा इंच आल्याचे तुकडे पण याच्यासोबत घालायचे आहेत आणि याला सुद्धा हलकसं गरम करून घ्यायचंय। तर आता आपले हे सगळे साहित्य भाजले गेले आहे। हे सगळे साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालायची आहे। याला थोडा आंबटपणा येण्यासाठी याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे चिंचेचे पाणी घालायचंय आणि अर्धा कप साधे पाणी घालून याचे बारीक असे वाटण तयार करून घ्यायचंय। तर तुम्ही पाहू शकतात की याचे वाटण कशा पद्धतीचे तयार झालेले आहे। या वाटणाला आता आपण तडका देऊयात। तडका दिल्यानंतर या चटणीला व्यवस्थित असं मिसळून घेऊयात। तर आता आपली चटणी तयार झालेली आहे। या चटणीसोबत खाण्यासाठी आंबोली तयार करणार आहोत। तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 कप स्वच्छ चाळून रवा। याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालायची। 1 कप रव्यासाठी अर्धा कप दही घालायचंय। याच्यामध्ये 1 कप पाणी घालून याचे स्मूथ असे बॅटर तयार करून घ्यायचंय। तर आता याला मिक्सरला फिरवून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकतात की आपले कशा पद्धतीचे बॅटर तयार झालेले आहे। हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। तयार केलेल्या बॅटरमध्ये पाव चमचा फ्रूट फ्लेवरचा इनो घालायचा आहे। इनो घालून हे बॅटर व्यवस्थित मिसळून घ्यायचंय, जेणेकरून हा इनो व्यवस्थित मिसळला जाईल। तर आता आपले बॅटर तयार झालेले आहे। तयार झालेले बॅटर गरम पॅनवरती सोडून घ्यायचंय। सोडतानाच या बॅटरला लगेचच जाळी पडते, तुम्ही पाहू शकतात। आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे। तर याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, म्हणजे हे चांगले वाफले जाते। आता आपले 2 मिनिट झालेले आहेत। तर तुम्ही पाहू शकतात की किती मस्त असे हे वाफले गेले आहे। तुम्ही पाहू शकतात की याला जाळी सुद्धा किती छान आलेली आहे। हा नाश्ता तुम्ही मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी बनवू शकतात। जर तुम्हाला धिरडे कसे तयार करायचे याची रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात। तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी सोबत। तोपर्यंत खात राहा, मस्त राहा।